वर्षाला आणि 45 दिवसाच्या बॅचला. अरे बापरे, 45 दिवसाला 10 ते 12 लाख रुपये प्रॉफिट घेऊ शकतो. राम राम मंडळी, मी तुमचा मित्र अभिलाष बैरागी परत एकदा स्वागत करतो तुमचं अभिलाष बैरागी ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला जो विषय असणार आहे तो असणार आहे, एक मित्र आहे माझा, तुम्ही ओळखत असणार त्याला, निखिल भोई म्हणून. तर त्याच्या फार्मवर आपण आलो आहे आज. तर त्याच्या फार्मविषयी आपण माहिती घेणार आहे त्याच्याकडनं थोडीशी, आणि ही माहिती तुम्हाला द्यावी अशी माझी इच्छा आहे. कारण त्याचं जे लाईफ आहे ना, थोडं अनसेटल, म्हणजे कसं काय म्हणू शकतो आपण त्याला, कन्फ्युजनसारखं. त्याचं एज्युकेशन झालं आहे याच्यामध्ये, हॉटेल मॅनेजमेंटमध्ये, आणि तो बिझनेस करतो आहे पोल्ट्री फार्मचं. तर हे जर काही थोडं बुद्धीला पटत नव्हतं, म्हटलं मग आता आपण त्याच्या डोक्यात असा प्लॅन आलाच का, याच्या मागचं कारण काय आहे, तर हे आपण आज त्याला विचारणार आहे. चला तर मग त्याला भेटू त्याच्या फार्मवर. आता आपण आलो आहे, मी तुम्हाला दाखवतो मध्ये घेऊन जाऊन त्याने कोणते पक्षी टाकले आहेत आणि कधीपासून फार्म चालवतो आहे, त्याच्यामध्ये त्याच्या जीवनात काय चढ उतार आले. एवढं वय नाही त्याच्या, माझ्यापेक्षा 1 वर्ष मोठं आहे. पण मग विचारू आता त्याला आपण की कशा प्रकारच्या डोक्यात हा विचार आला आणि मग तू ही फील्ड का निवडली. चला तर मग आता त्याला भेटू आणि इथून सुरुवात होते आपली खऱ्या ब्लॉगला. तर हा फार्म आहे मित्रांनो त्याच्या फार्मवरती आपण आलो आता. त्याला भेटू, ओळख करून देतो मी, परिचय करून देतो त्याचा. तो सांगेल स्वतः आपल्याला सगळे काही कसं असणार आहे. कुठे इकडे मध्ये. नमस्कार. हाच आहे तो, या बाहेर या. हॅलो, मी मजेत. तर हा आहे निखिल भाई. मी फक्त त्याला एक कॉल केला होता की मी येतोय, तुझ्या फार्मचा ब्लॉग काढायचा आहे, ही माहिती लोकांपर्यंत पोहोचायची आहे. तर तो लगेच बोलला की ठीक आहे, ये आपण काढू असं. तर मग आता आपण मध्ये जाऊ आणि पूर्ण माहिती त्याला विचारू. तर आता निखिल आपल्यासोबत आहे. तर आधी आपण काय करू मित्रांनो, आधी आपण फार्ममध्ये एक चक्कर मारून येऊ, म्हणजे मध्ये जाऊन येऊ. त्याने कशा प्रकारे डेकोरेट केलं आहे, डेकोरेट म्हणजे कशा प्रकारे त्याचा सेटअप आहे पूर्ण, कोणते पक्षी कुठं आहेत, किती पक्ष्यांची कॅपॅसिटी आहे, ते सगळं आपल्याला तो सांगणार आहे. आणि ते झाल्यानंतर मग आपण त्याला विचारणार आहे की भाऊ डिसिजन कसं काय चेंज झाला, हॉटेल मॅनेजमेंट केल्यानंतर तू इकडे का आला. याचं उत्तर पण आपण त्याच्याकडनं घेणार आहे. आणि सांगशील ना? मग नक्कीच तो सांगणार आहे. मग आता आपण फार्ममध्ये जाऊ, बघू कशा प्रकारे त्याचा सेटअप आहे, आणि तिथं पण तो माहिती सांगेल कोणत्या प्रकारचे पक्षी आहे काय ते. चला तर मग आता आपण एंट्री मारू मध्ये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण आलोय निखिल भोई याचं जे फार्म आहे त्याचं नाव आहे निर्मल पोल्ट्री फार्म. तर या फार्मवरती आपण आलोय. याच्या मागचा उद्देश काय होतं, कारण काय होतं मी तुम्हाला सांगितलं. तर वेलकम निखिल, तुझं अभिलाष बैरागी या ब्लॉग्स यूट्यूब चॅनलमध्ये तुझं स्वागत करतो. धन्यवाद. आणि आता आपण याच्याकडनं माहिती घेऊ की याचा प्लॅन कसं काय चेंज झाला अचानक, की भाऊने काय केलंय, तू हॉटेल मॅनेजमेंट केलं. एकदम मस्त हॅपी होऊन सांगताय हॉटेल मॅनेजमेंट, आणि मग पुढे पोल्ट्री फार्म मध्ये घुसला. तर असं का केलं तू? हॉटेल मॅनेजमेंट करून मला ड्युटी होती 16 तासाची, आणि माझे जे ड्रीम होते ते पूर्ण होत नव्हते. जसं मला डान्स आवडतो किंवा काही गोष्टी आवडतात, त्याला मग मला टाइम द्यायला, म्हणजे डान्सर बने बरं का भाऊ. हां, तर थोडंसं हे करायला वगैरे आपला मनोरंजन होत नव्हतं भाऊ सोबत. आणि हे क्षेत्र असं आहे पोल्ट्री फार्म की याच्यामध्ये लवकरात लवकर ग्रोथ बी होते. 45 दिवसात तुझे पक्षी चालले, आता त्याच्यानंतर पेमेंट पण चांगली येते. बरोबर. हां, त्यामुळे हे क्षेत्र मी निवडलं. अच्छा. आणि या क्षेत्राची बऱ्यापैकी माहिती मला होती. मी फिरलो वगैरे, व्हिजिट केल्या दुसऱ्या अदर फार्मवर. म्हणजे तू काही ट्रेनिंग वगैरे घेतली का? नाही, ट्रेनिंग नाही, मी अदर फार्मवर व्हिजिट केले. जसं तू आता माझ्याकडे आलाय तसं मी कोणाकडे व्हिजिट करायला गेलो.
शिकण्यासाठी. तर मी असं व्हिजिट वगैरे केल्या, बघितलं, इन्फॉर्मेशन काढली. आणि मग हे पोल्ट्री फार्म हा बिझनेस माझ्या डोक्यात आला. बेस्ट होता असं मला वाटलं माझ्या परीने. आता मला सांग, कधीपासून करतोय तू हे? मी आता 3 वर्ष होता नाही. 3 वर्षात. मग मध्ये आपला पॅन्डेमिक पण होतं, कोविड आलं होतं. मग तेव्हा काय झालं होतं, कसं म्हणजे तेव्हा तो फेस कसं काय हँडल केला होता तू? तेव्हा मी स्वतःहून विकले या कोंबड्या. स्वतःहून इथं उभं राहिलो आणि स्वतःहून 50-50 रुपये प्रमाणे याप्रमाणे मी तेव्हा विकल्या होत्या कोंबड्या. तेव्हा लॉस झाला असेल तू? तेव्हा खूप लॉस झाला होता, पण ॲव्हरेज कव्हर झालं होतं. लॉस झाला तरी कसला नाहीये, आणि आज उभा आहे. बरं मला सांग की आपण फार्म त्यांना दाखवणार सर्वांना, टोटल इस्टिमेट काय लागलं होतं, म्हणजे टोटल किती पैसे लागले होते तुला हा पूर्ण फार्म तयार करायला? आता याच्यामध्ये किती दिसतंय फार्म? कंपार्टमेंट किती? 4. एक हा दुसरा, हा तिसरा, तो चौथा, असे 4 कंपार्टमेंट आहे. त्यांची कॅपॅसिटी काय आहे आणि किती एरियामध्ये हा फार्म आहे ते सांग बरं जरा. माझा हा फार्म 30 बाय 220 फूट आहे. म्हणजे असा 30 आहे ना, असा 220 फूट? हा, 220 आहे. याच्यामध्ये किती पक्ष्यांची कॅपॅसिटी असेल? याच्यामध्ये 5,500 ते 6,000 पक्ष्यांची कॅपॅसिटी आहे. अच्छा. हा. आणि मला याला पूर्ण टोटल खर्च 22 लाख रुपये लागले. 22 लाख रुपये खर्च. मग गव्हर्नमेंटच्या काही स्कीम वगैरे पण असतील ना, ज्याच्यात तुझा पैसा थोडाफार कव्हर झाला असेल असं काही? हाय स्कीम, पण ते मला भेटल्या नाही काही कारणास्तव. म्हणजे हा पूर्ण पैसा तू घरून टाकलाय? हो, घरून टाकलाय. त्याचं तुला काही सबसिडी वगैरे? काही सबसिडी वगैरे काहीच भेटली नाही. ओके. अच्छा, हा निखिल आहे आणि हा भैया भाऊ आहे. परत हे त्यांच्याकडे कामाला आहे आणि याच्यामधलं बरंचसं नॉलेज त्यांना पण आहे. दादा तुमची ओळख करून द्या. हा, नमस्कार. मी प्रमोद परदेशी. यांचं पण म्हणजे शेतकी फील्डमध्ये बऱ्यापैकी नॉलेज आहे त्यांना. तर आपण त्यांची पण थोडी मदत घेणार आहे. जे यांना नाही माहिती ते त्यांना माहिती आहे, कारण याला तर फक्त फार्म विषयी माहिती आहे. जेवढं एरिया इथलं आता याच्यामध्ये आपण आहेत, पण इथून बाहेरचं जे एरिया आहे ना तो कव्हर करणार आहेत हे. कारण याचा बाहेरचा पण प्लॅन आहे. तो बाहेर काय काय करायचं म्हणतो? फिश फार्मिंग, गुलाबांचं ते फुलांचं झाडं. हा, गुलाबाच्या फुलांचं झाडं, फिश फार्मिंग. आणि तिकडे साईडला मक्का लावलेला आहे. मक्का लावला. आणि ही तीच जागा आहे मित्रांनो जिथं आपण तो बघा रेस्क्यू करून ठेवला होता, पण तो एक्सपायर झालाय. आपल्या प्रयत्नांना यश आलेलं नाहीये. आपण वाचवण्याचा त्याला पूर्ण प्रयत्न केलाय. तर अजून एक सांगतो की भविष्यात ज्याची कोणाची इच्छा असेल की नाही मला पोल्ट्री फार्म बनवायचं आहे, मला पोल्ट्री फार्म टाकायचं आहे, तर तुम्हाला काही मदत लागली ना तर तुम्ही डायरेक्ट व्हिजिट करू शकता. काही विषय नाही आहे. भाऊलाही मन मिळवे, तो नाही म्हणणार नाही, इथंच राहतो दिवसभर. तुम्हाला सांगेल, पूर्ण माहिती देईल जेवढी त्याला माहिती येत होतं. कारण आता 3 वर्षापासून तो करतोय आणि कोरोनासारख्या काळात सुद्धा जर तो लॉस झालेला नाहीये तर मग काहीतरी पोटेन्शियल असेल ना बाई. तर मग एवढं आहे, असं आहे. आता मी तुम्हाला पक्षी दाखवतो, त्याने कोणते पक्षी टाकले आणि माल कुठून आणतो ते तो सांगेल आपल्याला सगळं. चला तर मग आता तिकडे निघू. तर मला सांगे आता तू काय टाकतो याच्यामध्ये? आणि याच्यामध्ये मी हळद आणि आपला अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकतो. का, कशासाठी? अद्रक आणि लसूण मुळे पक्षींना अटॅक येत नाही किंवा सर्दी होत नाही. आणि हळद तर तुला माहिती इम्युनिटी पॉवर वाढते. बरोबर, इम्युनिटी पॉवर वाढण्यासाठी. हा, त्याच्यामुळे मी हे टाकतो. आपल्या पक्ष्यांची बी इम्युनिटी वाढेल, त्यामुळे पक्षी स्ट्रॉंग होते. आणि हे त्यांच्या भांड्यामध्ये टाकायचं का? ते पाण्याचे भांडे त्याच्यामध्ये म्हणतो त्याला. काय? डिंकर डोस. हो. ओके. आता ते मिक्सचर करतायत इकडं. ते झाल्यानंतर मग हे जे भांडे दिसत आहे तुम्हाला लाल लाल कलरचे, याच्यामध्ये एका साईडला खाद्य, एका याच्यात खाद्य आणि एका याच्यात पाणी. बरोबर ना? हो हो. एका याच्यात खाद्य आणि एका याच्यात पाणी असतं. तर मला सांगे टोटल पक्षी किती आहेत आता? 4,500. हे टोटल 4,500 आहेत. हो. तो एक कंपार्टमेंट ओपन आहे, म्हणजे जेव्हा हे सगळे पूर्ण मोठे होऊन जातील, मोठे झाले होते तिकडे शिफ्ट होतील. हा, म्हणजे 4,500 मध्ये पूर्ण फार्म 30 बाय 220 फुल होऊन जाईल. तशी कॅपॅसिटी 5,500 असते, पण आपल्याकडे जास्त गरमी असल्यामुळे थोडेसे पक्षी कमी दिलेले असतात. ओके. म्हणजे आता तू कुठून आणतो, कसे आणतो? हे आनंद ॲग्रो हे कंपनी सोबत मी टायड केले. म्हणजे एका कंपनी सोबत टायप केला आहे हा, आणि त्या कंपनीत आणतो. घेऊन पण तेच जाता का? हो, घेऊन पण तेच जातो. मग यांच्यामध्ये काही मरण पण होत असेल ना पक्ष्यांची? खूप मरबीर होते. मरमीर तरी किती दिवसाला? 3-4 मर होते. 3-4 मरण होतच राहते दिवसाला. मग आता समजा 45 दिवस म्हणतोय तू, 4 त्रिक 12, 120 पक्षी तुझे 4,500 पक्ष्यांमधून. 120 ते 150 पक्षी 4,500 पक्ष्यांमधून. प्रत्येक जो हे राहतो त्याचा म्हणजे आता पूर्ण किती 4,500चा पॅक आहे ना पूर्ण. 4,500 पक्ष्यांमधून 150 पक्षी तुझे एक्सपायर होतात. मग एकाच काय भरून काढतो तू? हे भरत नाही, आपल्याला 5% सूट असते.
5% सूद असते त्याच्यामध्ये देऊन जातं का? हो. आणि आता हे काय? हे त्यांचं खाद्य आहे. हे खाद्य. हे किती जातं दिवसाला? हे दिवसाला 4 गोण्या लागून जातात. आणि हे पण 4 गोण्या लागत आहेत. थोड्या काही दिवसांनी तुला यात 6 गोण्या लागतील किंवा 8 गोण्या लागतील. म्हणजे जशी पक्ष्यांची वाढ होते तशी? हा, तशी ग्रोथ होते तसं त्यांना लागतं. ओके, जशी ग्रोथ होते तसं त्यांना लागतं. आता मित्रांनो, तिकडचा एक कंपार्टमेंट ओपन आहे फक्त बरं का. तो एकच कंपार्टमेंट ओपन आहे त्या साईडला, हे नेटच्या त्या साईडला. पण बाकीचे हे आहेत सगळे 4,500 पक्षी. एवढी जागा त्यांनी ॲक्वायर करून घेतली. हा पूर्ण फार्म फुल आहे. अशा प्रकारे हे त्यांचं भांड असतं. याच्यामध्ये पाणी आहे आणि तिकडच्या याच्यात खाद्य आहे. खाद्य त्यांनी आपल्याला दाखवलं ते. Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna तर मित्रांनो, आता फार्म मध्ये आल्यानंतर आपण या ठिकाणी फिरतोय. तर खाली कोबा केलाय आणि कोब्याच्यावर त्याने काहीतरी टाकलंय भुस्यासारखं. काय नाही केलंय? अरे, हे गव्हाची तूस असते. गव्हाची तूस. हा. ओके. हे पक्षी जखमी नको व्हायला पक्षी आणि याचं खत तयार होतं काही दिवसांनी. हे विकलं जात असेल ना? हो, शेतकऱ्याला विकलं जातं. हे शेतकऱ्यांना विकलं जातं. हे काय त्याचं काय? आपल्याला याचा बी प्रॉफिट आहे. याचा पण प्रॉफिट आहे. बरोबर. म्हणजे या प्रॉफिटमध्ये तू बाहेर जातो तर इतर खर्च काढू शकतो. हा, इतर खर्च निघून जातो. जसं आपल्याकडे माणूस लावलेला असेल कामाला किंवा काही गोष्टी असतात त्या होऊन जातात कवर. ओके. म्हणजे आता हे किती ट्रॅक्टर भरून निघतील तरी जर तू काढायचं म्हटलं तर? 3 ट्रॅक्टर एका याच्यामध्ये का? हो. आता ही एक टोटल एक किती 45 दिवसांची? हो. 45 दिवसामध्ये 3 ट्रॅक्टर भरून निघता. त्याचा ॲव्हरेज व्हॅल्यू काय 3-1,000 असेल ट्रॅक्टरची, बरोबर? हो. मग 3 त्रिक 9,000 ते निघून जातात. आणि माणसाचं म्हणजे पेमेंट सुटून जातो महिन्याचा. तर असं पण डोकं लावू शकतो. त्याच्याकडे एक भारी व्यक्ती डोकं लावायला, तिकडे विषयच नाही आहे. अरे मग हे कोणता पक्षी? हा बॉयलर आहे. बॉयलर. याच्या आधी कोणते कोणते केले तू? मी याच्या आधी गावरान केले. बॉयलर होते, गावरान होते. गावरानचे अंडे सेल करायचो मी पहिले. हा, अंडे सेल करायचं. बरोबर. थोडंसं बघ केलं होतं मी पहिले. त्या मग जास्त नव्हतं. ते का बंद केलं? आपल्याकडे हे अंडे जास्त खप होत नव्हती. म्हणजे सेल नाही होता? सेल नाही होत. बरोबर बरोबर. आणि आपल्याला जसं अंड्यांचं जसं पाहिजे तशी ग्रोथ भेटत नव्हती. मग टायअप केलेला परवडतो का अंड्यांचा परवडतो? तुमच्याकडे कधी फायनान्स आहे, फायनान्स कॅपॅसिटी आहे तेवढ्या पैशांची, तर तुम्ही स्वतः करू शकता. स्वतः केलेलं आहे किती पण कधी पण आहे ना परफेक्ट आहे. ओके. म्हणजे तुमचा प्रॉफिट कमीत कमी 10 ते 12 लाख रुपये येऊ शकतो तुम्हाला वर्षाला आणि 45 दिवसाच्या बॅचला. अरे बापरे, 45 दिवसाला 10 ते 12 लाख रुपये प्रॉफिट घेऊ शकतो आपण. हां, जर व्यवस्थित झालं आणि आपण केलं तर आता तुला किती येतो प्रॉफिट तरी? मला तर 1.5 लाख, 1 ते 1.5 लाख रुपये एका बॅचला. हो. म्हणजे 4,500 पक्ष्यांची बॅच यायला 1 ते 1.5 लाख रुपये. म्हणजे बरोबर आहे. कशाला करेल तो तिकडे जॉब? 16 तास करायचा आहे तिकडे. इकडे काहीच करत नाही. हा फक्त इकडं इन्स्ट्रक्शन देतो. जो माणूस त्याने लावला त्याला सांगतो की भाऊ असं असं कर, तसं तसं कर. तो करतो. हातल्या माटीने पायल्या माटीने पैसा खानदेश. तर मित्रांनो, उद्देश असा होता की युवा वर्ग काय करतोय आपल्या इकडचा, जास्त दूर जायची गरज नव्हती. माझाच मित्र होता, म्हटलं याचा आहे लहानपणापासून आपलं मैत्री पण चांगली आणि व्हिडिओमध्ये तुम्ही आम्हाला सोबत बघितलंच असेल. याच फार्मवरती बरेच व्हिडिओ काढले होते आपण. तर एक डोक्यात आलं कालच की आपण जाऊ आणि याच्या फार्मचा व्लॉग करू. याची मदत पण होईल आपल्या व्ह्युअर्सला, ज्यांच्या डोक्यामध्ये काही प्लॅन्स असतील की आपण हे करू ते करू असं करू तसं करू. त्याच्यापैकी एक हे होऊ शकतं. तर असं आहे. आता मी तुम्हाला पक्षी दाखवलं पूर्ण या टोकापासून त्या टोकापर्यंत. त्याच्यानंतर आपण बाहेरचा काय प्लॅन आहे त्याचा तो पण बघू.
अशा प्रकारे मित्रांनो आनंद तर आम्हाला सगळ्यांनाच होतो जेवढं आम्ही बॅचमेट आहे. याच्या बॅचचे म्हणजे हा 1 वर्ष सिनियर आहे मला, की आपल्याला एक मुलगा आहे एवढ्या लहान वयात एवढं 24-25 लाखाचं साम्राज्य उभं करून टाकलं आहे. जागा होती बिचाराकडे, बिचारा नाही तो लय बिचारा नाही तो. आणि हा जो बाहेरचा परिसर दिसतोय ना, इकडे पण त्याचा काहीतरी प्लॅन आहे. त्याने जेव्हा तो प्लॅन केला त्याच्यानंतर परत येऊ आपण त्याच्याकडे, की भाऊ हे कसं केलं ते पण विचारू त्याला. तुझी काय इच्छा आहे, लोकांनी करायला पाहिजे की नाही? लोकांनी करायला पाहिजे, जॉबपेक्षा तर नक्कीच बरं आहे. पण मग बिझनेस तुझे तर एका बॅचला 12-13 लाख रुपये निघता म्हणे, असं त्याचं म्हणणं होतं. 40 दिवसांची 45 दिवसांची बॅच असते. आणि जो पक्षी सेलिंगला जातो तो किलोवर जातो. आपण स्वतःचं केलं तर, स्वतःचं म्हणजे काय केलं? खाद्य, स्वतःचं पोल्ट्री फार्म सगळं आपणच पक्षी आणायचं निघू शकतो. तसं यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ असतील, तुम्ही कदाचित बघितले असेल. पण मी तुम्हाला एक हे सांगतोय की तुम्ही येऊ शकता, त्याला विचारू शकता की डायरेक्ट इथे येऊन, नंबर वगैरे काही देणार नाही मी, मग ते पक्षी राहून जातील माझ्या मागे लागून जाईल. तर त्याची खरंच इच्छा आहे की मला पोल्ट्री फार्मचा बिझनेस करायचा आहे. तर तुम्ही त्याला येऊन भेटू शकता. सांगशील का? गायडन्स या तो गायडन्स करेल लोकांना, म्हणजे तुम्हाला सर्वांना, जर ज्याला कोणाला त्याचा बिझनेस करायचा असेल तर. आणि काही क्युरीज असतील, काही प्रश्न असेल तुमचा, तर कमेंटमध्ये विचारा, आपण त्याचं निराकरण नक्की करू. मी परत येईल त्याच्याकडे तो प्रश्न घेऊन की याचं उत्तर काय आहे सांग, लोकांनी विचारलं आपल्याला. चला तर मग आपला ब्लॉग इथे संपतोय मित्रांनो. 1500 सबस्क्रायबर आपले होत आले आहेत. खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद तुम्ही मला देत आहेत. अशाच प्रकारचं प्रेम, आशीर्वाद जे मी म्हणेल ते तुम्ही, म्हणजे जे तुमचं योग्य असेल ते समजून घ्या. प्रेम असो, आशीर्वाद असो, सगळं राहू द्या माझ्यावरती. व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक करा. चला तर मग बाय. कसं वाटलं? चला तर मग बाय.